सबक यार हूँ। हे जबर है, थे जबर थ, हथ, हे ये जेर ही, हे जबर है, थे जबर थ, हथ, अलफ मद आ, हे जेर हे, नून जेर ने, आहे ने, मीम जबर मैं, टे जबर ट, मट, हे ये जेर ही, मीम जबर मैं, टे जबर ट, मट, अलफ मद आ, हे जेर हे, नून जेर ने, आहे ने, दाल जबर द, रे जबर र, दर, हे ये जेर ही, दाल जबर द, रे जबर र, दर, अलफ मद आ, हे जेर हे, नून जेर ने, आहे ने, हे जबर है, रे जबर र, हर, घे जबर घ, रे जबर र, घर, हे जबर है, टे जबर ट, हट, दाल जेर दे, लामवा लो, दिल्लो, भे अलफ भा, गे पेशुग, भाग, भे जबर भ, लामवा लो, भल्लो, वाव जबर व, खे जबर ख, रे पेशुर, वखर, वाव जबर व, ठे पेशुठ, वठ, मीम जबर म, टे पेशुट, मट, भे जबर भ, रे जेरे रे, भरे, घे जबर घ, रे जेरे रे, घर, हे जबर है, लाम पेशुल, हल, दाल जबर द, रे जबर र, दर, वा जबर व, टे जेरे टे, वट्टे, नून जबर न, बे ये जेरे बी, हे पेशु, बी हु,